ॐ श्री गुरुभ्यो नमः। पान्त्वस्मान् पुरुहूत वैरी बलवनमातङ्गमाध्यद्घटा कुम्भोच्चा द्रिविपाटना दिक्पटु प्रत्येकवज्रायिता श्रीमत्कण्ठीरवस्य प्रततसुनखरा दारितारातिदूरा प्रध्वस्त ध्वान्तशान्त प्रविततमनसा भाविता भूरि भागै लक्ष्मीकान्ता समन्ततोऽपि कलयना नैवेशी तुस्ते समम् पश्याम्युतमवस्तु दुरितरतो पास्तं रसोयुष्टमः यद्रोषोत्कर दक्षनेत्रा कुटीला प्रान्तोदिताग्निस्फुरत् खद्योतोपमा विस्फुलिङ्गा भसिता ब्रह्मेश शक्रोत्करः। ओ श्री नरसिंह, तुगेले ನಂಕೂಟ ಅಮ್ಕ ಪೂರ ಜನಕ್ಕೆ ರಕ್ಷಣ್ ದಿವು ರನ್ನಂತೂ ಸಿಂಹು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಸ್ತಿಕ ಕಶಿ ಆಕ್ರಮಣ ಕೋರ್ನು ತಜೆ ನಂಗ್ಟಾ ಒಟ್ಟು ಹಸ್ತಿಲ್ ಮತ್ತೆ दोनी भाग करतकी तशीची नरसिंह देवु ನಂಗ್ಟಾ ಒಟ್ಟು देवाले वरदान मेळले असुरांक मारनु घालता पूरा यक्ष गंधर्व तुगेल ನಂಗ್ಟಾक नमस्कार करतांती इता म्हळ्यारी तज्जेन ये लोकाचे पूरा वाईट शक्तीचे नाश जाता ये ನಂಕೂಟ देवाक ज्ञान दिता अज्ञानाचे अंधकारातुकुनु भायरी हाडता आणि श्री हरीले श्रद्धे आणि शांती दिता। ओ श्री नरसिंह देवा, श्री लक्ष्मी देवी तुगे लगी रब्बून असता तुगेले कै अनिकी उत्तम कोण्णे ना तुगेले दृष्टी सूर्याले किरणा मनके उज्वाड अस तकाची ब्रह्म रुद्र इंद्र आणि यक्ष गंधर्व पूरा तुगेल दृष्टीन भस्म जावयेत। ओ नरसिंह देवा तुका जय जयकारो।